आज दिंडी घेता चला मालवण मग म्हणताला आळाप मारू घेता आज काल इली ना, काल आळाप नव्हता, आज आळाप हैता काय हैता शाळे हैता काय डबे ता विचारतो कधी माका माहिती तुका का आजीन दिलं का भाषण केलंस म्हणून आजीन कांदे पोहे दिले तुका आवडत ना मग काय आवडता आवडता काय तुका आज तू लवकरच तुझी शाळा सुटली ती सकाळची होती मग तू भाषण केलं शाळेत हो सरळ चल नाही तर पडशी तकडे अकडनंच. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर नंदन आज शाळेत गेलो सकाळीच आणि आज भाषण करून येलो म्हणता. आणखी होय ना रे भाषण केलं शाळेत हां होय केलं ना. आणि आत्ता सकाळीच वांढरांची आधी खबर घेऊची लागता आमका, कारण वांडर येतात खंय कुळदात. आता तर तुमका माहितीच आहे वांडर आमच्याकडे किती येते. तर काय विषयक वांडर आहेत काय पण सांगतं की हो वांडरांचे भरपूर कळपत. आणि की आज 2 दिवस नव्हते आज नाही बघूया आज होत, कारण पूनमने वर फोन केला ना वरसून कलमात ना की वांडर इले होत. तर कांदे पोहे कोणा घेऊन जाऊचे आहेत हां आईक नेऊचे हो तू नेऊन देणार हे. आणि आज संध्याकाळी दिंडी आहे मालवण का, तर दिंडीक पण जाऊचा. तुम्ही येत असता तुम्ही पण चला आमच्या बरोबर. आणि ही वरती येतं की तकडे कपडे बदलूक जातं. चल असोच चल पटकन जा देऊन ये. अरे चल कपडे बदलूक हिरड लागते तुका परत मग मी घराडेत ठेवीन तुका. गो यो बा अकडे इल्लो आमच्याकडे हा तू शाळेत गेलो तुझे रेंज नाही फोन करा का आम्ही काय करणार गो ते का कपडे बदलू गेले मी कपडे बदलू गेलाय तर तू बाबा काय करणार जा ना तू मी नाही तू जा तू कपडे डबो दे माझ्याकडे तू येत नाही हा मग लगेच येत असते तर हळू जा फटाफट हा. तू शाळेत भाषण म्हणा नाही लो माका सांग मनान दाखवितच नाही. 2 ओळी का म्हणा दे पण म्हटल्या ना देका मतवा तू म्हण मग तू म्हण गुज्ज. मी तुम्हाला शिवरायांबद्दल 4 शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्या. हो हां मग तू म्हण बघू. नम्र विनंती. हां आणि आज तू जेवण करायला पण ना तूच तुझ्या ताब्यात दिलेलं आहे जेवण. बरं पुणग्यान सोडलंय बरं आला मग कांदे पोहे आणले ते तुकाच का पुणग्याक आणलेला पुणग्याक देऊच्याच वरती कोण नेऊन देणार हम जा रहो हा आम्ही चाललो. जेवण काय केलंयस काय केलं जेवण केलंस काय सांग. हे पडलं माहित आहे ना. अरे ह्या याच्यात दिला ना त्याच्यात मी काय करू. कोण जेवण काय केलं इथं काय पसारो इतकं कसलो काय काय बघूया तरी दाखव. याच्यात काय टोपण माशी आहेत की मासे माका राहिली घेत नाही.
नाहीये. मासे सोडून तुका काय पण जमता ना. मटणांनी मासे सोडून एका काय पण येतात मग पण तसे तसे येत ना पुणग्यासारखे येत नाही कापायला नाही जमत. साफ करूक येत नाही असा मग कापूक येत नाही म्हणा नको. कापूचे काय सोकाटाने घ्यायची आणि झाजा व्हायची. कापूक येत नसले तर हो सोकाटन घ्यायचं या पैसा घ्यायचा आणि झाजा व्हायची माश्यांका. चल तर आता हा मुलगा आमचं भाषण म्हणणार आहे हो ना. दाखव म्हण तर मम्मीक म्हणून दाखवणार फक्त. पुष्पक ना मावशेक ना मग काय ना उपयोग. चल ते डोबोगी. शिवरायांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. आईचे नाव जिजाबाई. इधर से ते गड चढाचो किती हा तो. आज गड चढाचा आहे गड गड. हा आम्ही दिंडी होती ना. माका कसा मिळणार. अरे त्या बघ. अरे हे कुठे हे खंय चालले झोपेस ना आता असे उठा नेलेले दिसत. खंय चाललं बागेत. बागेत काय येऊ सांगता की हो चाललो आम्ही फिराय मांडर पिटाऊ. हो चल रे वाढणार को झोपताय तुका. चल गड चढाचो होय पुणग्या. मी बघ सरसराईत चढायचं. चल मरव मी जाते मी दिकडे डबो. मन गाणं बघूया आता मोठ्यान. एकत्र राजा विजय जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. मन राजाचं नाव गात होते किल्ल्याच्या दगडावर. माझ्या येईल तेवढ्या पाहिजे. वांडरा किती माणसं राखा ताच ताच माका कळत ना. वांडर राखा किती माणसं आहेत ती काय उघडा. कोणाचा काय तर यांचा तिसरा काय नाही ह्यो अतरंग बाबा लय बेफाम. हे तो माका कळाला. कळत सायग्यावर खेळत होतो होय ना रे. त्या दिवशी त्यांना सांगलं लोट्यावर खेळतास म्हटलं आपटला विपटलाच नाही का रे. का रे ए वांगडाक माणूस वारी घेतला. 2 दिवस नको बाय भाकरी खाऊन 2 दिवस मला मस्त पैकी मला लगेच मिळालेला कपडे. काल तो भाषण करून येलो शाळेत ना. चमचू नको पत्ते पाना का काजीचे बघूया तरी. तेका काय होत ना पादव पडान गेला तर बोल. त्यांच्याकडे मासे असले ना तर माका सांगा. मग केळी पान आवडतो. कसले केळीच्या पानातल्या केळीच्या पानातले ना हळदीच्या पानातले. मासे तुका घाल काय ते आता हळदीचा पान आता हाक
खरोखर आवडले तुका? कशी वाटली रेसिपी? खाल्लंय ना मग खाल्यासारखी वाटली? होय रे बरे वास भारी येतो. भारी लागतात. माका पण हळदीचं वासच आवडत नाही माका. पण मग जबरदस्त मासे लागतात. हा. पान दाखव माझी. काजीचा. आज दिंडी घेता चला मालवण. हा, होय, होय, होय. आज काल इली ना, काल आळाप नव्हता, आज आळाप हा. होय जातास का? खय जाऊची होतास ना? मग तू नाही तो. आज दिंडी 6 वाजता जाऊचा. तुझा लवकर चल ना, बाबू पण येतात ना. येताचा मग धार ओय! को थोय थोय वाईट जरा मार वेचकेन दोडो. तुझ्या बाई नाही बघतले. मी सांगले माझ्या बाई बघू त्यांच्या चॅनलचं नाव तरी माहिती आहे. ह्यो तिरंगा त्याच्यापेक्षा. ह्यो एक तिरंगाचा माणूस. नियम माहिती नाहीत रे आता. नियम नाही नियम. ह्यो आपल्या इंग्लिश मीडियम असल्या कारण त्याका काय कसं उतरत नाही. शिवाजी महाराजांचा काय ते माका सांग आधी मला. सोय सांग सरळ बसनी सोय माका सांग माझ्याकडे बकडे बघ काय सांगलं असतं शाळेत माका सांग भाषण बोला दे. हा नाव मी विचारले नाही असताना शिवाजी महाराजांचं नाही. लवकर पटकन हा, माका तू सांग काय शाळेत सांगलं असतं शिवाजी महाराजांबद्दल माहिती शिवाजी मोठ्याने सांग माका ऐका कानातून येत नाही हा हात खाली गो, हा कर. थांब गो, सोयींचा काय सांगाले हळू हा, सोय सांग. सांग शानो सुरुवात होता कर, हा. सांग. खाली बसली माझी बाई शानी ऐक शिवाजी रे. महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. 1900 19 फेब्रुवारी 1630 साली जन्म झाला पुढे त्यांच्या वडिलांचं नाव हम्म शहाजी राजे होते. हम्म त्यांच्या आईचं नाव हम्म जिजाबाई होते. यांनी मॉब भाषण पाठ केलेला त्यामुळे जय हिंद जय महाराष्ट्र अरे हळू चला. हा, हा. लंगडत किती आहे तू? तकंड ये तकंड. इसारलंय रे इसारलास कोसळशी. मग कोयते काय का? हा लंगडत किती आहे? त्यानंतर माझं अंगठ मोडून खया यो का अंगठो कधी पेचलो? कबड्डी खेळत होते रे. तुझी झलक शर्पीत झाली होय ना? चल ए! आम्ही वाटेन जातो. वाटेन जातास? हा मग आम्ही हळूहळू वाटेन जातो मावशी. घरात सुटलो, ऐकू पाटा. खय जातात? मी हसून आणि देवाकडनं येतो. कुठे जातात? ए, मामा, चल रे मामा. ये हसो येता तो. तू चल. मी येते मग मामाबरोबर. नाही, खेळूया आपण चल तुझ्याकडे. तो लंगाडता किती आहे पो? लंगडतलं येत. ए धावा नको नाही तर तुझं अंगठो पेच. ए थांब याचे शर्फी होत नाही. शर्पी होय तुझी. केरी झलक शर्फी श्रीवल्ली नैना मोदक बर्फी. लंगाडता किती आहे? झलक शर्फी